अभिजित अशोक नाईक. माझ्या कंपनीचं नाव श्री गुरुकृपा ऑटोवर्ल्ड आणि माझं मारुतीचं ऑथराइज सर्व्हिस स्टेशन आहे. आम्ही इथे लास्ट 33 इयर्स काम करतो आहे आणि हे आम्ही स्टार्टअपवरती तेव्हाच सुरू केलेलं आणि मी भारतातला सर्वात यंगेस्ट एंटरप्रेनर होतो की ज्याने 21व्या वर्षी हे सुरू केलं. म्हणजे मला आता 33 वर्ष ह्याच युनिटमध्ये एक्सपिरियन्स आहे आणि वी आर नंबर 1 टू गिव्ह सर्व्हिस इन गोवा. ॲक्च्युली आपल्याकडे सर्व म्हणजे व्हेकल रिपेअर्स आहे इथे A to Z सगळं अंडर वन सिंगल रूफ होतं रिपेअर्स. आणि आय हॅव अ व्हेरी ह्यूज क्लायंटल ऑफ अराउंड 2,000 to 3,000 कस्टमर्स फॉर लास्ट सो मेनी इयर्स. ते आमच्याशिवाय कुठेच जात नाही आहेत. सो आय एम थँकफुल टू आवर कस्टमर्स ऑल्सो अँड गोवा गव्हर्नमेंट ऑल्सो फॉर सपोर्टिंग अस फ्रॉम ऑल द वेज. आता जे स्टार्टअप कॉन्सेप्ट जो आलेला आहे तो स्टार्टअप मी 1993 केलेला होता. दिस वॉज 100% फंडेड बाय बँक ऑफ इंडिया आणि त्या पद्धतीने आम्ही हे सुरू केलेलं होतं. आणखीन मी इथे पूर्वी अध्यक्ष होतो ह्याचा म्युच्युअल इंडस्ट्रियल असोसिएशन. आज आमचे दत्ताराम शेठ आहेत ते हे आहेत अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या अध्यक्षाखाली आता नवीन प्रोजेक्ट सगळे सुरू होणार आहेत आणि त्यांनी अध्यक्षपद घेतल्यानंतर भरपूर डेव्हलपमेंट सुरू झालेली आहे. इकडे तुम्हाला काय समस्या आहे सर? ॲक्च्युली समस्या अशी आपल्याला काही नाही आहे इथे. म्हणजे नॉर्मल हे रुटीनमध्ये बारीक बारीक गोष्टी असतातच बट वी हॅव टू कोप अप. गव्हर्नमेंट आम्हाला खूप सपोर्ट करतं. म्हणजे इथे स्पेसिफिक इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आहे. पॉवर कधी कधी झाड पडतं हे होतं म्हणून तशा आम्हाला इश्यूज येतात. पण आता त्यांनी काय केलेलं आहे अंडरग्राऊंड 11 KVA घातलेलं आहे. ते आम्हाला 33 KVA अंडरग्राउंडिंग केलं पाहिजे. मग ते 100% आमचा जो पॉवर शटडाऊन होतं ते होणार नाही कट ऑफ. आता जी स्ट्रीट वायर्स आहेत त्या वरती आहेत सगळ्या एअरमध्ये आहेत तर त्या पण अंडरग्राऊंड झाल्या पाहिजेत. त्या जेव्हा 100% अंडरग्राऊंड होतील तेव्हा आमचा सगळा इश्यू सॉल्व आउट होईल. गार्बेज कलेक्शन होतं का? हां गार्बेज कलेक्शन होतं ना बऱ्यापैकी होतं. काय इथे आजूबाजूला घरं पण आहेत इंडस्ट्रीच्या बाहेर. सो म्युन्सिपाल्टी तिथून ते गार्बेज कलेक्शन करतं आणि कोण एक बाहेरची पण पार्टी येते जी घेऊन जात असते गार्बेज. आणि मला वाटतं प्रत्येक युनिट जे आहे ते आपापलं स्वतःचं मॅनेज करते. आणि तसं इथं पोल्युटिंग युनिट्स इथं नाही आहेत म्युच्युअल इंडस्ट्रीचे. इट्स पोल्युशन फ्री. एकच म्हटलं तर एक कुठली कंपनी होती पण ती आता पण तसं पोल्युशन कुठे नाही आहे. ऑलमोस्ट ऑल इंडस्ट्रीज कम्पॅरेटिव्हली गोव्यामध्ये जर पकडलं ना म्युच्युअल इंडस्ट्रीजचे हा पोल्युशन फ्री झोन आहे असं माझं म्हणजे मत आहे ह्याच्यावरती 100%. आता आम्ही बघतो सर की स्किल्ड लेबरसारखा जो प्रकार आहे तो हल्ली स्किल्ड लेबर मिळणं खूप कठीण होतं. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? स्किल्ड लेबर म्हणजे आता काय व्हायला लागलं आहे ॲक्च्युली स्किल्ड लोक आहेत गोव्यामध्ये आणि त्यांना पण स्किल्ड काम करायचं आहे. पण जे दिसतं आपल्याला म्हणजे जे कॅसिनोवर आलेले आहेत किंवा हे जे बीच साईडला जे हॉटेल्स वगैरे आले आहेत ITI केलेला मुलगा तिथे पळून जातो. मग त्याला ते 15,000 20,000 दिसतात. नंतर त्यांना पक्स मिळतात. हे करत करत त्याला टॅम्प होतं. आणि ही आपली जी गोवन पिढी आहे ना ही तिथे खराब होत चालली आहे. आणि बाहेरचे जे लोक आहेत सराउंडिंग स्टेट्समध्ये ते येऊन इथं जॉब ऑक्युपाय करू लागलेत. तर माझं गोवन यूथना असं सांगणं आहे की तुम्ही आपले इंडस्ट्रीशी कनेक्टेड व्हा. तुमचं शिक्षण ज्या ट्रेडमध्ये तुम्ही केलं तिथे तुम्ही जाऊन जॉईन व्हा. तिथे काम करा इन्स्टेड ऑफ गोईंग टू कॅसिनोज अँड ऑन द बीच साईड हॉटेल्स. तिथून काय तुमचं लाईफच कमी होऊन जातं त्याच्यामध्ये. ओव्हरनाईट कामं करणं नंतर नको ती गोष्टीकडे आपण मार्ग जातो आपला आणि त्यातून काय होतं जे व्हायचं आहे ते होतच नाही आहे आणि वी डू ऑन द नेगेटिव्ह साईड असं आहे. दॅट आय वॉन्ट टू से ॲक्च्युली यूथ शुड जॉईन द इंडस्ट्री. ॲक्च्युअली गोवा इंडस्ट्रीजमध्ये 18 इंडस्ट्री युनिट्स आहेत. आणखीन 2 आता नवीन येत आहेत. तर तिथे ज्या युनिट्स होणार तिथे गोवननी 100% जावं. आणि सरकारला तर माझं असं म्हणणं आहे की सरकारने कंपल्सरी करावं की तुम्ही 100% गोवन यूथनाच हे द्यावं बेनिफिट द्यावं. आणि मध्यंतरी अशा स्कीम्स आलेल्या होत्या की यूथना आम्ही 3,000 देऊ 4,000 देऊ जे अनएम्प्लॉईड आहेत. ते न देता ते तुम्ही 3,000 तो यूथ त्या युनिटमध्ये कामाला लागला की त्याला तुम्ही 3,000 रुपीज द्या. म्हणजे जर एखादं युनिट जर 12,000 देत असेल त्याला सॅलरी सरकारने त्याला 3,000 द्यावे 15,000 देऊन त्याला सेट करावं. मग ती 100% एम्प्लॉयमेंट होणार. आणि हा रूलच आणावा की पहिलं प्राधान्य गोवन्सना तिथे दिलं पाहिजे. गोवन यूथ खराब होत चाललं आहे. आणि फक्त आणि काय होलं आहे आज नवीन जो ट्रेंड आलेला आहे इन्फ्लुएन्सर जे आले आहेत यूट्यूब इन्फ्लुएन्सर त्याला तिथे टेंट होतं आहे लोकांचा लहान यूथचं आणि ते डोकं आउट करून घेऊन ते करायचं बघतात पण ते त्याच्यात सक्सेस येत नाही. त्यांना कष्ट केल्याशिवाय तुम्हाला यशच नाही आहे कुठल्याही फील्डमध्ये असू दे. मे बी प्रेस मीडिया
maybe any of the industries, they have to take pens and they have to come up.